अनंत प्या, आनंदी रहा। भारतीय जनता पार्टीचा जय हो, भारतीय जनता पार्टीचा जय हो, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। आजच्या विधान परिषद निवडणुकीत आज भारतीय जनता पार्टीचा 5ही जागांवर भारतीय जनता पार्टीने विजय मिळवलेला आहे आणि हे एकाचे श्रेय सन्माननीय फडणवीस साहेब, सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील यांना जातं। त्याच्यामुळे दोघांचं आम्ही सावंतवाडी शहरातर्फे मनापासून अभिनंदन करतो आणि ही भारतीय जनता पार्टीची यशस्वी वाटचाल अशीच निश्चितपणे चालू राहील अशी मी पाटेकरच्यांनी प्रार्थना करतो। आणि येणाऱ्या इतर निवडणुकासुद्धा सावंतवाडी शहराच्या निवडणुकीतसुद्धा 100% अशाच प्रकारे भारतीय जनता पार्टीला यश मिळेल। आणि आम्हाला आता असं कळलं की शिवसेनेची 3 मतं फुटली, त्यामध्ये नक्कीच दीपकबाईंचं, सन्माननीय दीपक केसरकरांचं मत 100% फुटलेलं आहे आणि त्यांनी ही भारतीय जनता पार्टीला जी गपचूप मदत केली त्याबद्दल आम्ही त्यांचे सुद्धा आभार मानतो। भारतीय जनता पार्टीचा जय हो, भारतीय जनता पार्टीचा विजय हो। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।